थँक्यू थँक्यू थँक्यू. नमस्कार मंडळी, मी ओंकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. आत्ता दुपारी जेवण वगैरे झाला मस्तपैकी. आता आम्ही चाललो मुंबईत, कारण की मुंबईत दुर्वाचे आई बाबा गावाक जातले उद्या. तर त्यांना थोडा भेट द्यायची असा गावाक जाऊची, कारण की ते 2 महिने 1.5-2 महिने गावाक रावतले असत. तर काय काय खावचा वगैरे थोडासा द्यायचा आणि कदाचित संध्याकाळी एक प्रोग्राम पण असा. तर तो आपणा प्लॅन करूचो असा, म्हणजे आपलंच घरचंच प्रोग्राम असा. तर बघूया तर कसा जमता. तर आता पहिला आम्ही मुंबईत जाऊन निघतो. तर बारको आता झोपलो होतो, आत्ता उठलो हा. त्याका भरवचा आता डायरेक्ट थळेसर मुंबईत जाऊन भरवतलो. तर आता याचे कपडे वगैरे चेंज केलं, तयारी केलं. चले होय चला. तर वाजले असत आता उलटा घड्या काय ना, वाजले असत आता 4:45 वाजून गेले असत. तर आता आपण निघूया आणि मुंबईत जाऊया. तर अटल सेतूनेच जातलो, कारण की हायसून खूप टाईम लागता. तर अटल सेतूने जातलो तर कमीत कमी 35 मिनटं तर लागतली. तर पॉसिबली 5:30-5:45 वाजता पोचतलो. त्यानंतर लालबाग मार्केटमध्ये जायचो प्लॅन असा. त्याच्यानंतर संध्याकाळी बाहेर जेवून जायचो प्लॅन असा आणि परत रिटर्न यायचा असा. तर कसा मॅनेज होताला माहीत नाही. आता पहिला निघूया चला. तर बारक्याच्या सगळ्या गाडी घेऊची असत, सगळे लाईनीत लागले असत. होय झोप आहेत. ही घ्यायची, ही घ्यायची, ही घ्यायची. कुठची घ्यायची आहे? कुठची ॲम्ब्युलन्स? बारकी. ठीक आहे चल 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 निघायचं ना. चल तर चला मंडळी, आता संध्याकाळचे 5:30 वाजले. आम्ही निघालो. मस्त ऊन वगैरे ओसरला आणि सगळा सामान वगैरे घेतलं. ही भॅट असा ती देवची. तर आता किती वाजतात बघूया. अर्ध्या तासात पोचू गोया, म्हणजे पुढची कामं होऊ शकतात. चला. तर चला मंडळी, आता लालबागमध्ये पोचलो फायनली. 6:30 वाजले असतात. आता घरात जाऊया दुर्वाच्या, म्हणजे सासरवाडीत जाऊया माझ्या, आणि बघूया काय परिस्थिती आहे. चला. चला चला. अरे धूप बीप लावलाय कोणीतरी. कोणी लावलाय? इथे लावलाय का? ह्याला झोपलाय. चल धर हे घे. कुठे गेले सगळे वॉन्टेड? अगदर तूच घरातली आहेस आज पाहुणी. तर मंडळी आता सासूरवाडीत बसलंय आणि सर मिळून काहीतरी बनवता. तर तुमका देखवतंय का त्यात नवीन आयटम असा. तर बघा, तुमका वया असाल तर नक्की माका कळवा, कमेंट करा, मग मी त्याच्यावर वेगळं व्हिडिओ बनवेन. तर चला मंडळी, आता आम्ही चाललो परेलला. मुपो काय आहे का नाव आहे ना, मुक्काम पोस्ट मालवण हॉटेलमध्ये. ॲक्च्युली तिकडे जाऊनच बोलूया काय. चले बाय बाय, टाटा. येतोयस तू? चल लवकर, पळा पळा पळा. चल. तर चला मंडळी,
परेलला जाऊया आता. कशाक चाललो होता मी तुमका गेल्यावर सांगते. कशाक परेलला चाललो. पहिला पोचूया, लेट झालो आलंय. वैभवी चल डीपी मध्ये जाय. वैभवी डीपी मध्ये कोण नाही. चीज पकोडे खाल्ले असते का ग? मग कोण नाही, मस्त वेटिंग नाही काय नाही, डायरेक्ट आतमध्ये. डीपी एवढे वेळा गेलो ना की पाठ झाला सगळा, त्यामुळे कंटाळलो. आता दुसऱ्या काहीतरी म्हणून परेलला चाललो. चला तर मंडळी आता हरिसर भारत माताच्या कॉर्नरला उभे असो टॅक्सीसाठी, पण टॅक्सी काय मिळणार नाही. आणि हरिसर आता रविवारचो बाजार भरलो असा, बरीच गर्दी असता हरिसर भारत माता सेंटर पॉईंटच्या खाली. बघूया टॅक्सी भेटणार आहे काय भेटणार नाही भाऊ. हे हा आहे का बघ भरला. मुश्किल कार्यक्रम आहे सगळा हा पाठचा. चला बघतो टॅक्सी भेटता काय आणि मग बोलूया. दोन साईडला दोन गर्दी होतात, बाजूबाजूला असून गर्दी. तर मंडळी आता आम्ही परेल भोईवाड्यात इलो. थैसर मुपो म्हणून एक मुपो मालवण म्हणून एक हॉटेल असा थैसर इलो जेवक. की काय जेवचा कारण तर आम्ही तुमका सांगते. पहिले गर्दी किती आहे बघूया. फुल चिकन तंदुरी शेजवान मध्ये शेजवान पाहिजे की शेजवान पाहिजे. शेजवान चिकन तंदुरी. शेजवान चायनीज मध्ये हा चिकन तंदुरी याच्यात हे करून होते ना. इथली खाल्ली आम्ही आणि 2 बोंबील फ्राय एवढं टाका. अजून लोक आले का बाकीचं सांगतो. चला चला आले. सेजल विजलेली ते विनोदला बसली. हा तर मंडळी आता सगळ्यात पहिले चिकन 65 मागवलं. तुला खायचंय? दोन आले. 2 लॉलीपॉप ड्राय पण पाहिजे ना. ग्रेव्ही पूर्ण ग्रेव्ही की मसाला ड्राय? मसाला ड्राय करा. लेग देऊ तुम्हाला देऊ आयला. हां देतो तिला देऊ. देऊन जा. संपल्या बोंबील फ्राय. बोंबील फ्राय येते बोंबील फ्राय आले. हे लेग पीस घे पाटी दे. हा घे. हे तू लेग पीस खाते? पाणी सांडवलं. ठीक आहे लेग पीस खाते. लेग सगळे 2 6 मारले. बोल बोल तू बोल. 2 6 मारले. मॅच बघतोय हे बघा. गुड गुड गुड. 2 6 मॅच चालू आहे मंडळी. आणि हा सगळा किचाड झाला एकदम.
हे काय आणि त्याच्यात अजून चिकन लॉलीपॉप दिले असत आणि माझी ताटली एकदम आता किचाटच झालं खायचं. काही हा घेऊन टाकते जमली. काय बोलते बाबू, अंडा आवडतं. मंडळी आता शेजवान फ्राईड राईस मागवलं, संपले सगळे आणि पाठीमागे काय चालला बघूया. हां चला, बाय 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 बाय. आउट चायला गेला. तर चला मंडळी, जेवून झाला, सगळे चालले. ये त्याला चड्डी घालायची. हां बाय बाय बाय. चला बाय. धन्यवाद धन्यवाद. तुम्ही इलास, आम्ही तुमचे आभारी असाव. तुमचं पुढच्या रविवारी असं ना. येवा या येवा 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 येवा, नक्की यावा नक्की यावा. आम्ही वाट बघतलो. रविवारी आम्ही येतो. आम्ही कुठे असतो माहिती नाही. फोन या फोन करा. हा सेजल, यू आर इन ब्लॉग. चला टाटा. तर चला मंडळी, आता आम्ही जेवून निघालो. ॲक्च्युली तुमका असं सांगलं तसं 21 तारखेक आमची 7वी ॲनिव्हर्सरी असा दुर्वाची आणि माझी. आणि आई बाबा दुर्वाचे गावाक जातलेत उद्या, त्याच्यामुळे आम्ही त्यांना पार्टी देऊक रावतली, कारण की ते 1-1.5 महिना गावाक रावतलेत. तर आपण त्याच्यामुळे आता बाहेर जेव केलेलं. आता जेवून झाला असा आणि आता 10:15 झाले असत. तर आता आम्ही घरात जातलो हयसून. आता बघूया पहिले घरात, म्हणजे पहिले लालबागात जातो, थैसर बॅगा असत घेतो आणि मग घरात जाऊन निघतो. चला. तर मंडळी हयसून भोईवाड्यातून आता टॅक्सी पकडून पुन्हा थांबलो. टॅक्सी काय मिळणार नाही बाबा. हयसर मुंबईत टॅक्सी पकडूची म्हणजे एक मारामारीच असं. आता सगळे जेवून वगैरे अर्धे गेले, अर्धे वाट बघतात टॅक्सीची. मायला टॅक्सी काय दिसणार नाही. तो एक तिकडेच थांबला पाठी. टॅक्सी आहे काही वेगळी, तिथेच थांबतात. काय प्रॉब्लेम आहे. नाही रे मंडळी, केक आणल्याने असं रोस्टेन काय आहे. कुठे आलंय. पहिल्यांदा नाव ऐकलं रे मी. बाजूला कोणाच्या. आपला आदित्यचा शॉप आहे ना. अरे यार, कॉम्पिटिशन देतात. हा तो आपण विचारलं ना, माहिती तुला. आपण नाव त्याचं आठवत नाही मला. कदाचित हा नसेल, तो एवढा शिकलेला वाटत नव्हता. ओ ओम दुर्वा. मला मंडळी तर केक कापूया. मी बारक्यात घेतलंय त्यामुळे दुर्वाच कापता. टेडी बिअर आणला असा मामा मामी. चल कापा. तरी ॲडव्हान्समध्ये. थँक्यू थँक्यू थँक्यू. विच फ्लेवर. मंडळी आता ॲडव्हान्समध्ये ॲनिव्हर्सरी झाली. हा केक वगैरे कापलं. आता 10 वाजले असत. आम्ही घरात जाऊन निघतो आता. 11 वाजले असत. असं खोटं सांगायचं असतं. 10 वाजलेले, 11ला लेट होतात. तर आयसर आता व्हिडिओ संपवतो. जर हे व्हिडिओ तुमका आवडलो असा त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि शिरवाळ्यांचा व्हिडिओ चांगलो गेलो असा. माशाचा व्हिडिओ चांगलो गेलो. शिरवाळ्यांचा चांगलो गेलो.
तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आम जा हे जर व्हिडिओ तुमचा आवडला असाल त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. आता बारको झोपलो आम्ही आता घरात जाऊ निघतो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.